दयेचा सागर तू कृपेची आस आहे. तुम्हाला फक्त इको कमी करा, माझ्या समाजाला माझा आवाज गेला पाहिजे, शब्द कळले पाहिजे एवढी विनंती. म्हणायचं काय? दयेचा सागर तू कृपेची आस आहे आणि तुझ्याच मुळे या देहात श्वास आहे. की विनंती माझी तुला ही खास आहे. विनंती माझी आज तुला ही खास आहे. कारण कसाही असलो तरी श्री गणेशा मी तुझाच दास आहे. स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज छत्रपती राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ स्त्री शिक्षणाच्या प्रेत्या माता सावित्रीबाई फुले संत शिरोमणी संत तुकाराम महाराज संत श्रेष्ठ गाडगे बाबा भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जमलेल्या माझ्या या तमाम मनास कला प्रेमी माझ्या रसिक प्रेक्षकांना मी शाही चिंतन मुक्काम सागर जिल्हा रत्नागिरी निर्मित शाखा सोलाई तुकार राजमंडळ मोकेवाडी यांच्या वतीनं हा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा वेद प्रतीप
पण तरी शाळेत समाजाने मला लोकशाहीत पदवी दिलेली. हे लक्षात घ्या. गावागावात 3-3 पार्टी म्हणून काही टेन्शन नाही. म्हणून करायचं आहे काय असं करे तर लोक पिंड माझा ओळखीच नव्हता अनावधाने शाहीर झालो स्वतः माझा मुळीच नव्हता. तुमची सेवा म्हणून हेच मागणी आता या जन्मी घडो तुमची सेवा आणि आठवणी नेहमी राहावा शक्तीवाला या ठिकाणी शायरांना दुसरा केलेला आहे. मला म्हणायचं आहे काही ज्या गोष्टी सांगायच्या आहेत. सामान्य या गावचे पोस्ट मास्तर चांगले नातेवाईक आहेत. मी कधी नातं सांगितलं नाही पण या गावचे सामान्य पोस्ट मास्तर श्रीराम दादा चाळके या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि त्यांना सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाहिरी म्हणा समजरा. सांगितलेलं आहे की गणपतीच्या मूर्तीचं आपण विसर्जन करतो, गणपतीचं विसर्जन आपण करू शकत नाही. अनेक कार्यक्रमात सांगितलंय गणपती हा अवघ्या विश्वाचा ब्रह्मांडाचा मालक आहे. त्याचं विसर्जन करण्याची ताकद कोणाच्यात नाही, मूर्तीचं आपण करतो. जरूर मी मान्य करतो. कोण 1.5 दिवस, कोण 5 दिवस, कोण 10 दिवस, 21 दिवसाचे सुद्धा गणपती नाचवलेला आहे. म्हणून शायरांना शाहीर पहिल्यांदा आले तिकडं आपल्या खेड तालुक्यामध्ये. आज आमचे पाहुणे आहेत. असू द्या पाहुणे, आहे का नाही? गरम गरम हो, अगदी वडापाव खेळचा दिला त्याला भरण्याचा सकाळी
शक्तिपुराच्या इतिहासातील सगळ्यात आवडता माझा जर प्रतिस्पर्धी कोण असेल तर मला तुषार बुवा पंधरे आहे. मी आवडून शाहीर असावा म्हणजे मी काय ना आता मी चण्याच्या झाडावर चढत नाही इकडे बुवा चण्याच्या झाडच नाही. पण खरं सांगतो अगदी म्हणजे प्रतिस्पर्धी असावा शाहीर असावा तर असा आज काय नवीन नाही बोलत ते बुवा सुद्धा आल्यावर सांगतील पण बुवा बारीक असूनच होणार काळजी नका गुन्हा तुम्ही असं समजू नका अजिबात. हा देतो तुम्हाला गवळात कशी आहे ती बघा नवीन सगळं नवीन युट्यूबच्या इकडे सगळे मोबाईल 20 एवढे चालू आहेत 15 20 25 30 हजाराचे वन नोट वाले आणखी OnePlus वाले आहे का नाही ते सकाळी येणार 12च्या नंतर आज रात्री युट्यूबला उद्या 3 तारखेला परत बारी आहे नागाने सांगितलं आवर्जून आहे ना. परवाच्या बारीला आणखी माझ्या 3 तारखेला संडास बुवा जोडीला आहे विषय होणार आहे तो विषय पण आज कार्यक्रम आहे आणि म्हणून बुवांना विषय बोलत होते. माझ्या मी अनेक कार्यक्रमात सांगितलेलं आहे माझ्या समाजाचा माझ्या मायमाऊल्यांचा आणि माझ्या सर्व हिंदू देवी देवतांचा आदरातून माझी गवळण कशी आहे पण बुवाना टिचकी जाणार आहे. शायरांची माझी पहिली झोंबी झालेली आहे 23 तारखेला SNDT हॉल घटकपर मारली आलेली आहे बघा तुम्ही आहे ना. झुकेगा जरूर झुकाने मला चाहिए लांजाचा हात तुरे वाला अफेडचा दाढी वाला सांगितलं उत्तर दिले बुवा म्हटले झुकेगा नाही साला तुला म्हटलं मी अरे झुकेगा जरूर झुकाने मला चाहिए पटलेला आहे बुवांना मी लेखी विषय दिलेला आहे आणि शायरांना म्हणून वेळेची बचत करावी म्हणून मी मागितलं नाही मागितलं आणि म्हणून बुवा जर विषय तुम्ही तुमचा बदलला असेल तर आवर्जून तुम्ही द्या. माझा विषय तोच आहे गवळण माझी झालेली आहे समाजाच्या माहितीसाठी माझा विषय मी बोला करतोय म्हणून बुवा तुम्हाला मी बोलत नाही. पण तुम्ही जर विषय बदलला असेल लेखी विषय तुम्ही लिहिला असेल अजून एक गाणं वाक्य आहे 5 मिनिटं निश्चितपणे वाक्य आहे नाही तर एक काहीतरी पॉइंट काढाल हो असं काहीतरी हो आपल्याला सगळ्या गोष्टीचं भान आले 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 घ्या आमचा तोच आहे दिलाय तोच आहे. ओके बुवाने प्रश्न दिलेला आहे वा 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 असू द्या आणि म्हणून बुवाने मी उत्तर त्या दिवशी दिलेलं आहे. बघूया दुसऱ्या बारीत निश्चितपणे प्रयत्न करतोय पुन्हा एकदा. बुवाने प्रश्न तोच दिलाय जो मला SNDT घाटकोपरच्या बारीमध्ये दिलेला आहे तोच विषय 23 तारखेचा मी शायरांना विचारलंय. बुवांना विचारलं की 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण गीता भागवत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी पोहोचलो. वा बरं का लिवा आपण लिवा हा पुढचा तुम्हाला लिवायचा आहे आपण लिहून ठेवा. तो कुठेतरी गेला असेल त्याच्यामध्ये कुठेतरी हरवला असेल भावला असेल बघा म्हणून ऐका मी 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण गीता भागवत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी पोहोचलो आणि त्या उपनिषदांच्या गावी गेल्यावर मी त्या ठिकाणी एक फूल पाहिलं. त्या फुलाला 3 पाकळ्या होत्या. त्या 3 पाकळ्यांची नावं काय असं मी शायरांना विचारलं. अनेक शायरांना मी विषय दिलेला आहे. कोण म्हणतो स्वर्ग मृत्यू पाताळ कोण म्हणतो प्रातःकाळ मध्याकाळ संध्याकाळ कोण म्हणतो ब्रह्मा विष्णू महेश काय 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 उत्तर एकांवर काय पुरावा नाही दिलेला बुवा असं काहीतरी अभ्रष्ट सबळ पुरावा असेल काय जबरदस्ती नाही म्हणून शेवटचा विषय मला काय फोन अभी लगाय वैसा ही म्हणून बुवा अक्षय का कसं बोलत आहे तुम्ही ज्ञानी शाहीर मोठं
तुम्ही शाहीर मोठ नका बोलू सभेत कुठ करा दोन तुकडे घाला वर्णी असा घाव का कर्ण जमा झाले रंकराव आज घराण्याचे राखा नाव जमा झाले रंकराव घराण्याचे राखा नाव आज सामान्यात दाखवा व तुमचा प्रभाव अहो उठा बाजीराव उठावा जिंकूनी हडाव उठा बाजीराव उठावा जिंकूनी हडाव
Thank